ती भरती करत असताना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही अशा प्रकारची सुद्धा काळजी आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि एक निश्चित त्याचा फायदा महाराष्ट्रामध्ये होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन पुढच्या 2 वर्षातली नवीन जी भरती करायची त्याच्या संदर्भामध्ये आम्ही मंत्रिमंडळाकडे प्रस्ताव घेऊन जाणार आहोत. त्याला मंजुरी मिळाली तर आणखीन पोलीस भरतीमध्ये त्या ठिकाणी संधी मिळेल. अध्यक्ष महोदय, आणखीन एक महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला की पोलीस सेवेमध्ये जॉईन झालेला जो शिपाई आहे त्याला निवृत्त होताना कधी पोलीस उपनिरीक्षकाची संधी मिळायची कधी मिळायची नाही. 30 वर्ष काम केल्याच्या नंतर सुद्धा एखादा शिपाई भरती झाला तर तो कॉन्स्टेबल म्हणून त्या ठिकाणी रिटायर होतो आणि म्हणून याच्यासाठी आम्ही कालबद्ध पदोन्नती देण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे आणि 30 वर्षानंतर प्रत्येक कॉन्स्टेबल प्रत्येक शिपाई हा निवृत्त होताना किमान सब इन्स्पेक्टर झालेला असेल आणि सब इन्स्पेक्टर म्हणून त्याला काम करायची संधी मिळेल की ज्याच्यामुळं तपासाला जे अधिकारी लागतात वरचे अधिकारी खूप आहेत पण सब इन्स्पेक्टर लेवलचे जे अधिकारी लागतात ते अधिकारी कमी आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असताना मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणे अत्यंत गरजेचे आहे कारण मागील प्रश्नपत्रिकांमधूनच आपल्याला बरेचसे प्रश्न बघायला मिळतात. तर 2021 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश असणारी पोलीस भरती 60 प्रश्नपत्रिका संचही उपलब्ध झालेली आहे. तर 5,900 पेक्षा जास्त प्रश्न या पुस्तकामध्ये आहेत. तर हे प्रश्न येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर 2021 मध्ये झालेल्या SRPF च्या प्रश्नपत्रिका पोलीस बँड्समॅन, पोलीस वाहन चालक, लोहमार्ग पोलीस शिपाई तसेच जिल्हा पोलीस शिपाई अशा एकूण 60 प्रश्नपत्रिकांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर येणाऱ्या पोलीस भरतीसाठी ही पुस्तक अत्यंत महत्त्वाची आहेत. तर या पुस्तकाचे लेखक आहेत विठ्ठल राऊतवार सर आणि स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची ही पुस्तक आहे. तर येणाऱ्या भरतीमध्ये यशस्वी होण्यासाठी ही पुस्तक आत्ताच खरेदी करा.